नमस्कार, मी आज ओल्या हरभऱ्याची रसा भाजी बनवते. सोलाने सोलाण्याची आमटी, असे ओल्या हरभरे, ओल्या हरभऱ्यांना असे शेंगांना घाटे म्हणतात, भाजल्यावर त्यांना आवळे म्हणतात. ते भाजूनही छान लागतात, गोडसर असे कोळे कोळे, असे कोळे दाणे निवडून घेतले हिरवे, मस्त गोडूस चव येते, याची आमटी छान लागते आणि पौष्टिकही असते. कढई ठेवली मी गॅसवर, कढईत आधी भाजून घ्यायची आपल्याला, आपण आधी शिजवायचे नाही तर भाजून घ्यायचे. एक दीड मिनिटं परतल्यावर तेल घालायचं एक छोटा चमचा. सुरुवातीला तेल घातलं तर ते फुटतील तडातड, त्यासाठी अर्धे भाजून घ्यायचे. अर्धे भाजल्यावरच तेल टाकायचं, म्हणजे खमंग टेस्ट येते, सुगंधही येतो. जास्त असे चिवट होत नाही ते, त्याच्यातलं पाणी नाही बाहेर पडत मग, तेल राहिलं, तेलाचं कोटिंग राहिलं तर लवकर शिजते भाजी. आपण नेहमी सुकलेल्या हरभरे पाण्यात भिजून त्याची आमटी या उसळ करतो, पण अशी एकदा करून बघा, फार पौष्टिक असते. कोळे दाणे, कोळे दाणे सोडलेले म्हणजे सोलाने म्हणतात, हिरव्या चण्यांना, कोवळ्या चण्यांना भरपूर प्रमाणात जीवनसत्व असतं कोवळ्या दाण्यांमध्ये. थोडासा त्यांना लालसर डाग दिसायला लागले म्हणजे थोडेसे आपण असं फोडून घ्यायचे, दोन दोन भाग होतील असे अर्धवट. मॅश नाही करायचे एकदम, फक्त असे थोडेसे त्यांचं साल एका बाजूला होईल तोपर्यंत, म्हणजे आमटी तसे शिजतील ते. आपण भिजवत नाही त्याला, किंवा कुकरमध्ये लावून शिजवत नाही आहे. पोळे असतात ते दाणे शिजतात लवकर, पण असं केल्याने आमटी त्याची टेस्ट उतरते. असे दोन भाग होतील तोपर्यंत तुकडे करून घेतले मी, जास्त मॅश नाही करायचं. मस्त सुगंध आला आहे, वेगळा सुगंध आहे नेहमीच्या उसळींपेक्षा. एका प्लेटमध्ये काढून घेते मी. असंही लहान मुलांना वरून मीठ घालून किंवा चाट मसाला टाकून नाश्त्याचा प्रकार या. कढई ठेवली मी, कढईत एक मोठा चमचा तेल घालून घेते. तुमच्या आवडीनुसार तेल टाकू शकता. तेल तापलं, मोहरी घालते मी, थोडीशी मोहरी, थोडं जिरं. हिंग आवडत असल्यात हिंगही टाकू शकता, पण आपले चणे कोवळे आहेत, गोडूच चवायचे आहेत म्हणून मी हिंग नाही घालत. कढीपत्ता, कढीपत्ता धुतलेला आहे. थोडी हळद, एक कांदा बारीक चिरून घेतला आहे मी, छोटा कांदा. कांदा लाल होऊ द्यायचा, नरम होऊ द्यायचा आहे. कांदा नरम झाला, एक टोमॅटो घेतला, छोटा टोमॅटो किंवा मोठा असेल अर्धा, तोही शिजून घ्यायचा. टोमॅटो छान शिजून येण्यासाठी मी थोडंसं मीठ घालते, अर्धा चमचा, अर्धा टीस्पून मीठ, त्याच्याने कांदा टोमॅटो शिजून येईल. शिजून त्यांना चांगला असं प्रेस करून दाबून दाबून थोडंसं असं नरम करून घ्यायचं, म्हणजे आमटी छान अशी एक सारखी येईल. पण पेस्ट नाही करायची कांदा टोमॅटोची, पेस्ट केली म्हणजे त्या कांदा टोमॅटोची टेस्टच वेगळी यायला लागते, चिकट चिकट. बऱ्याचशा आमट्यांमध्ये पेस्ट न करता असे बारीक चिरूनच टाकते. टोमॅटोही अर्धा शिजण्यात आला, त्यानंतर मी आलं लसूणची पेस्ट टाकते. सुरुवातीला आलं लसूणची पेस्ट टाकली म्हणजे लसूण जळतो, जास्त जळ का मसाल्यांचाही टेस्ट नाही येत एवढी चांगली. स्टेप बाय स्टेप मसाले घातले म्हणजे आमटीला छान अशी टेस्ट येते. पूर्ण टोमॅटो शिजला, पूर्ण मॅश झाला टोमॅटो.
तेल पण वेगळं सुकलं तर लाल तिखट किंवा तुम्हाला हिरवी मिरची टाकायची असते तर हिरवी मिरची टाकू शकते. मी आज लाल तिखटच वापरते कलरचं थोडंसं नेहमीच आपलं नॉर्मल तिखट. त्यात आपण हे भाजून घेतलेले तेलात भाजून घेतलेले हिरवे चणे सोलाने त्यात मी थोडं गरम पाणी घालते. तुम्हाला जेवढी घट्ट पातळ पाहिजे असेल तेवढी, खूप सुकी पाहिजे पण नाही चांगली लागत आहे, थोडीशी अशी पातळ सरस पाहिजे आमटी. अजून थोडं पाणी घालते, थोडा गरम मसाला घालते, एक अर्धा चमचा मीठ. आणि हे जरी असं आपण जरी सगळे मसाले कांदा टोमॅटो घातला तरी हे पातळ सर वाटते, त्यासाठी शेंगदाणे भाजून त्याचं कूट करून घेतलंय मी, ते थोडंसं याच्याने मसाले असे एकसारखे होतील, रस्साही दाटसर होईल. तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मस्त 5 मिनिटं उकळू द्यायची कमी गॅसवर. सोलाण्याची आमटी भाकरीसोबत भातासोबत पोळीसोबत कशासोबतही खाऊ शकतात. 5 मिनिटं उकळू द्यायचे, मस्त 10 मिनिटं उकळू दिले मी. 5 मिनिटं सांगितलं तर पण 10 मिनिटं मस्त अगदी एकजीव झाला सगळा मसाला, सुगंधही मस्त गोडूस गोडूस आला. सोलून काढलेले दाणे असतात त्या घाट्यांमधून, हरभऱ्याच्या घाट्यांमधून, म्हणून सोलाने शेंगांना फोडून काढावं लागतं, या दाण्यांना सोलून काढावं लागतं. असे सोलाण्याची आमटी भाकरीसोबत गरमागरम भातावर टाकून खायला भरपूर जीवनसत्व प्रोटीनची अशी तयार झाली आपली सोलाण्याची आमटी.